या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। भर बाजारपेठेत आगीचं तांडव, 5 दुकानं जळाली, लाखोंचं नुकसान। कणकवलीत राज मोबाईलचे ग्रँड ओपनिंग आणि मॅग्मो संघटनेच्या राज्याध्यक्ष पदासाठी डॉक्टर पितळे मैदानात। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मोठी बातमी समोर येते। शिरोड्यातून भर बाजारपेठेत दुपारच्या सुमारास आगीचं तांडव पाहायला मिळालं। या आगीमध्ये 5 दुकानं जळून खाक झाली आहेत। अचानक लागलेल्या आगीमुळे सर्वत्र हाहाकार उडाला। आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते। पाण्याच्या टँकर बरोबर वेंगुर्ले नगर परिषदेच्या अग्निशमन बंब दाखल झाला असून स्थानिक ग्रामस्थ आग विझवण्याचे प्रयत्न करतात। या आगीमुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय। दुपारच्या सुमारास एका दुकानातून आगीचा धूर येऊ लागल्यानं आग लागल्याचं लक्षात आलं। तात्काळ आजूबाजूच्या नागरिकांनी संबंधित दुकान उघडून आग विझवण्याचे प्रयत्न केले। फार जुनी दुकानं असल्यानं तसेच एकमेकाला लागून दुकानं असल्यानं वाऱ्याच्या झोक्यानं ही आग पसरत गेली आणि आजूबाजूच्या 5 दुकानांमध्ये ही आग पोहोचली। स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ या दुकानांमधील साहित्य बाहेर काढून नुकसान टाळण्याचा प्रयत्न केलाय। वाढती आग लक्षात घेऊन वेंगुर्ले नगर परिषदेच्या अग्निशमन बंब बोलवण्यात आला असून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल, होलसेल मार्केट, कमर्शियल, रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध। नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। मागील 2.5 वर्ष विकासात्मक निधीपासून कोसोदूर असलेल्या कुडाळ तालुक्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी माजी खासदार निलेश राणे यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यानं मोठ्या प्रमाणात निधी दिलाय। यातून कुडाळ तालुक्याचा विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याचा विशेष प्रयत्न करण्यात आलाय। वेगवेगळ्या विकास कामात प्रत्येक हेडला प्राप्त निधीची सविस्तर माहिती प्रत्येक गावागावात जाऊन भाजपचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिली जाईल, असं पत्रकार परिषदेत भाजपचे ओरोस मंडल अधिकारी दादा साईल यांनी स्पष्ट केलं। कुडाळ MIDC रेस्ट हाऊसवर पत्रकार परिषदेत ते बोलत होते। 2022-23 अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कुडाळ नगरपंचायतीसाठी यावर्षी 4,77,50,000 एवढा निधी प्राप्त झाला आहे, म्हणजे मंजूर झाला आहे। आणि हा एवढा मोठा निधी गेल्या 4 वर्षात पहिल्यांदाच मंजूर झालेला आहे। आणि या सगळ्या कामांमध्ये पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब
यांच्या माध्यमातून हा निधी मंजूर झाला आहे. आणि यासाठी माजी खासदार निलेश राणेसाहेब यांनी मोठं योगदान आहे. त्यांच्या प्रयत्नातून हा निधी आम्हाला प्राप्त झालेला आहे. तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांनीसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे यासाठी सहकार्य केले. तसेच भाजपचे आमचे जिल्हाध्यक्ष राजन तेली साहेब यांनीसुद्धा यासाठी आम्हाला महत्त्वाची जी काही कामं होती ती सुचवायला सांगितली आणि त्यांचंसुद्धा यासाठी योगदान आहे. हा निधी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात मंजूर होत असताना यामध्ये कुठच्याही प्रकारे सत्ताधारी किंवा विरोधक असा भाजपकडून भेदभाव करण्यात आलेला नाही. त्यामुळे शहराच्या विकासाला न्याय देण्याचा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून केला जात आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विकास निधीमधून आमच्या शहराची जी कामं आहेत त्याकडे आमचं सर्व नगरसेवकांचा लक्ष राहणार आहे, जेणेकरून कुठेही दर्जा कामाचा घसरू नये हा आमचा प्रयत्न राहणार आहे. विषयावर आपल्या सगळ्या पत्रकारांशी संवाद साधण्याचा या ठिकाणी निमित्त आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या काही वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आणि विशेषतः कुडाळ तालुक्याचा विकासाचा रथ हा थांबलेला होता. आणि या विकासाच्या रथाला गती देण्याचं काम भारतीय जनता पार्टीचं सरकार, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर सुरुवात झालेली आहे. आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामांच्या निधीसाठी तरतूद झालेली आहे. आपल्या या भागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय निलेशजी राणे यांनी गेले काही महिने सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांनी या सगळ्या पाठपुराव्याला केलेल्या शिफारशीमुळे आमच्या कुडाळ तालुक्यात यावेळी विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. कालच आपण ज्याला विकासाची गंगा म्हणतो त्या जिल्हा वार्षिक योजनांच्या याद्यांना किंवा विकास कामांना मंजुरी मिळालेली आहे. आणि त्या माध्यमातून कुडाळ तालुक्याला सन्माननीय निलेशजी राणेसाहेब आणि राणेसाहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की यावेळी कुडाळ तालुक्यातील ग्रामीण भागाला म्हणजे शहर वगळता जवळपास राणेसाहेबांच्या माध्यमातून, निलेश राणेसाहेबांच्या माध्यमातून 8.5 कोटीपेक्षा अधिकचा निधी प्राप्त होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यापूर्वीची काही वर्ष जिल्ह्याच्या विकासाचा निधी किंवा कुडाळ तालुक्यातल्या विकास कामांना निधी देण्याची जी काही पद्धत होती ही इथले जे कॉन्ट्रॅक्टर लॉबीचे प्रमुख, इथले स्थानिक आमदार आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्टर हे बसून ही कामं ठरवत होते. परंतु यावेळी मात्र या सगळ्या ह्याच्यात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून आणि ग्रामस्थांकडून जे काही विकास कामांची मागणी झाली त्या अनुषंगाने सन्मान निलेशजी राणेसाहेब यांच्या पाठपुराव्याने आणि जिल्हाध्यक्ष सन्मान राजन तेली साहेब असतील यांच्या योग्य नियोजनामुळे सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुमारे 8.5 कोटीहून अधिकची विकास कामे ही मंजूर केलेली आहेत. त्याचप्रमाणे 25-15 आणि डोंगरी या माध्यमातून येणारी विकास कामे ही काही कालावधीत या ठिकाणी मंजूर होतील किंवा चालूही होतील. या सगळ्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीत आम्ही प्रत्येक गावामध्ये ही विकासाची गंगा पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक गावातील वाडी वस्तीवर विकास कामे कशा रीतीने पोहोचतील याचा देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि ही सर्व कामं करत असताना तळागाळातील जनता चांगल्या पद्धतीची दर्जेदार कामे त्या ठिकाणी कशी होतील याचा आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी असू, कार्यकर्ते असू
हे प्रयत्न करणार आहोत. कोणत्याही प्रकारे विकास काम करत असताना जे ठेकेदार आहेत किंवा ती कामं करणारे जे काही त्या ठिकाणी असलेली यंत्रणा असेल यांना पाठीशी घालणार नाही. विकास कामे दर्जेदार झाली पाहिजेत असा सन्माननीय राणेसाहेबांचा आदेश आहे. पालकमंत्री साहेबसुद्धा त्याच पद्धतीने विकास कामांना न्याय देत असतात. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत मोठ्या प्रमाणात कुडाळ तालुक्यासाठी विकासाचा निधी उपलब्ध होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो नियोजन आराखडा 170 कोटींच्या आसपास येऊन रखडलेला होता, येणाऱ्या कालावधीत 300 कोटींच्याही पार जाईल याची आम्हाला खात्री आहे. आणि त्या माध्यमातून गावातील प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने विकास कामे पोहोचवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. रामूस फुटता उधळणारी भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. कणकवलीमधील मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांची पसंती नेहमी राज मोबाईल्स आणि इलेक्ट्रिक शॉपला असते. त्यामुळे राज मोबाईल शॉपीचे रिओपनिंग कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते पार पडलं. कणकवली तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या राज मोबाईलचं ग्रँड रिओपनिंग कणकवली तहसीलदार RJ पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. तसेच व्हिओ कंपनीच्या मोबाईलचे देखील फीत कापून अनावरण करण्यात आलं. कणकवलीत इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा मोबाईल घ्यायचा असेल तर पहिलं नाव येतं ते राज मोबाईलचं. कारण इथं ऑनलाईन रिचार्ज ज्यावेळी मिळत नव्हतं त्यावेळी राज मोबाईलचे मालक संतोष अंधारी यांनीच ते ग्राहकांना उपलब्ध करून दिलं. तसेच त्यांची सेवा आणि सुविधा देखील खूप चांगली असल्याचं राज मोबाईल शॉपीच्या ग्रँड रिओपनिंग प्रसंगी तहसीलदार RJ पवार यांनी सांगितलं. यावेळी संतोष अंधारी, साधना अंधारी, संदेश राणे, समीर ठक्कर, देव बाणे, मुकेश हतीसकर हे देखील उपस्थित होते. नामांकित कंपन्या असलेल्या म्हणजेच आयफोन, सॅमसंग, विवो, नोकिया, रेडमी, रिअलमी यांचे मोबाईल विक्रीसाठी राज मोबाईलनं उपलब्ध करून दिले. तसेच स्मार्ट टीव्ही, स्मार्ट वॉच, मोबाईल ॲक्सेसरीज हे देखील ग्राहकांना राज मोबाईलच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आले. कमीत कमी डाऊन पेमेंट आणि फायनान्सवर देखील हे मोबाईल ॲक्सेसरीज ग्राहकांना उपलब्ध करत असल्याचं संदेश राणे यांनी सांगितलं. तसेच संतोष अंधारे यांनी इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये आपण बरीच वर्ष काम केले आणि आता 14 वर्ष मोबाईल क्षेत्रामध्ये काम करतोय. त्यामुळे बाजारामध्ये आलेले नवनवीन मोबाईल ग्राहकांपर्यंत पोहोचवणं आणि चांगलीत चांगली सेवा देणं हेच आमचं काम असल्याचं अंधारे यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळू वालावलकर यांनी केलं. या ठिकाणी राज मोबाईल रिन्युएशन केलं गेलं आणि खरं तर कणकवलीमध्ये अनेक दुकानं शॉप झालेले आहेत, परंतु हे एक राज मोबाईल किंवा राज इलेक्ट्रॉनिक्स म्हणून जे काही प्रसिद्ध आहे कणकवलीमध्ये त्यातलं हे एक दुकान आहे आणि शॉप आहे. आणि ह्या शॉपमध्ये गेली कित्येक वर्ष मोबाईलचा व्यवसाय चालू आहे. विशेषतः लोकांना ऑनलाईन रिचार्ज करता येत नव्हतं. त्यावेळी खरं पहिलं रिचार्ज सेंटर यांनी या ठिकाणी ओपनिंग केलं होतं आणि आज त्याच शॉपचं रिन्युएशन करून लोकांना अधिक चांगली सेवा कशी देता येईल हे त्यांनी इथं या ठिकाणी करणार आहात. त्यामुळे त्यांचे ज्येष्ठ पिताजी अंधारी ज्येष्ठ जुने पत्रकार आहेत, त्यांचा माझा चांगला परिचय आहे, त्यांच्याशीही चांगला परिचय आहे आणि या ठिकाणी मला बोलवलं. शुभेच्छा धन्यवाद हे केलं तुम्ही का आपलं स्वागत केल्याबद्दल मी राज मोबाईलचा आभारी आहे. आणि या ठिकाणी राज मोबाईलचं गावोगावी प्रसिद्धी होऊन इथली सेवा जनतेला चांगली मिळेल अशी आशा व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. राज मोबाईलचं आज रिओपनिंग झालेलं आहे. 14 वर्ष मी मोबाईल फील्डमध्ये काम करतो आहे.
त्याच्या अगोदर 20 वर्ष मी इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये काम केलं आहे आणि ग्राहकांच्या सेवेसाठीच आम्ही कायम तत्पर राहिलो आहे. आणि आता नवीन काही भाग आम्ही घेऊन आलो. टी व्ही, त्या स्मार्टफोनमध्ये नवीन व्हरायटी, अगदी लेटेस्ट सेक्शन आम्ही डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आहे. जे कणकवलीकरांसाठी नवीन गोष्टी आम्ही इथे आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांनी लोकांनी लाभ घ्यावा आणि आमच्या सेवेचा त्यांनी भाग घ्यावा काही प्रमाणात, ही आमची इच्छा. काळाप्रमाणे सगळ्यांनी बदलत राहणं आणि अपडेट राहणं फार महत्त्वाचं आहे. तर त्याच पद्धतीने राज मोबाईल पण गेली जवळपास ऑलमोस्ट 20-22 वर्ष मार्केटमध्ये आहेत. पण त्यांनी पण जो नियम आहे सृष्टीचा त्याप्रमाणे त्यांनी पण आपल्या याच्यामध्ये बदल करण्याचा निर्धार केला, निश्चय केला आणि अत्यंत आधुनिक असं पद्धतीचं त्यांनी अद्ययावत शॉप आता अपग्रेड केलेला आहे. त्या इथून पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना विवोकडून शुभेच्छा देतो. ग्रँड रिओपनिंग झालं आहे त्याबद्दल सर्व ग्राहक जे आहेत येत आहेत. ग्राहकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि चांगल्या ऑफर्स आपल्याकडे आहेत. त्या ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा. तसेच एक 15 वर्ष राज मोबाईल हे कार्यरत असल्यामुळे लोकांना चांगली कशी सेवा देता येईल याचा आम्ही प्रत्येक वेळी विचार करत आहोत. तसेच रिओपनिंग करून ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा कशी देता येईल या संदर्भात आम्ही रिओपनिंग केलेलं आहे. ब्रँड आपल्याकडे उपलब्ध आहेत, मोबाईलचे असेल असेसरीज, त्याबद्दल काय सांगा? आपल्याकडे सर्व प्रकारचे ब्रँड रेडी स्टॉकला ठेवलेले आहेत. पहिलं ऑर्डरप्रमाणे जसं देत होतो आता रेडी स्टॉकला सगळ्या प्रीमियम सेगमेंट आपण ठेवलेले आहेत स्टॉकला. ग्राहकांना कुठचाही ग्राहक जरी आला 1 लाखाचा फोन असू दे, 10,000चा किंवा 50,000चा आपल्याकडे रेडी स्टॉकला ठेवलेला आहे. आयफोन म्हणा, OnePlus म्हणा, विवो, ओप्पो, सॅमसंग सगळे ब्रँड आपल्याकडे रेडी स्टॉकला आहेत. तसेच आम्हाला फायनान्स कंपन्यांकडनंही चांगला हे सपोर्ट आहे. बजाज फायनान्स, TVS फायनान्स, सॅमसंग फायनान्स ह्या फायनान्स कंपन्या पण चांगल्या आम्हाला प्रतिसाद देत आहेत. त्यामुळे कस्टमरला चांगली सेवा देता येते आम्हाला. 0 इंटरेस्टमध्ये कंपन्या कस्टमरला लोन उपलब्ध करून देत आहेत. ग्राहकांना आवाहन करेन की आमच्या ज्या ऑफर्स आहेत त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. तसेच ग्राहकांना वेगवेगळ्या आम्ही आत्ताच असं नाही प्रत्येक दर महिन्यात, दर आठवड्यात आमच्या वेगवेगळ्या ऑफर्स असतात. त्याचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. राज मोबाईलच्या ओपनिंगच्या दिवशी आम्ही विवो Y56 खरेदी करतोय आणि चांगला परफॉर्मन्स आणि चांगली सर्व्हिस आम्हाला मिळते. शुभेच्छा आमच्यातर्फे सर्वांना असतील आणि अशी सर्व्हिस सर्वांना द्यावी हीच इच्छा आहे. मी राज मोबाईलमध्ये पहिल्यापासूनच येतो आहे. जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मी पहिला फोन घेतलेला, त्या टायमिंगपासून इकडे येतो आहे आणि हा मला फोन म्हणजे पहिल्यापासून इकडे घेत असल्यामुळे फोन म्हणजे म्हणून मी राज मोबाईलमध्ये हा फोन घेण्याचं ठरवलं आणि इकडे आज फोन घेतला. आज त्यांची रिओपनिंग पण आहे, त्याच दिवशी हा मी फोन त्यांच्याकडे घेतला. सेवा अतिउत्तम आहे सेवा आणि काही असलं तरी पण ते सर्व ॲडजस्टमेंट करून देतात, त्यामुळे आम्ही इकडे येतो. S23 अल्ट्रा घेतला आहे सॅमसंग. शुभेच्छा म्हणजे अशीच वाटचाल प्रगती होत राहो राज मोबाईलची, तर आमच्याकडून शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. नगरोली इंदापूर येथील अजय मोरे यांना त्यांच्या फार्म हाऊसच्या शेजारी असलेल्या ओढ्यामध्ये एक मगर नायलॉनच्या रस्सीमध्ये अडकलेली दिसून आली. तात्काळ त्यांनी कोलाड संभे येथील सह्याद्री वनरक्षक रक्षणार्थ संस्थेचे
सागर दहिंबेकर यांना संपर्क साधला असता क्षणाचा विलंब न लावता ते लगेच टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर तातडीनं 8 ते 9 फुटी मगरीचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलं. नायलॉनच्या जाळ्या रस्सीमध्ये अडकलेल्या मगरीची सुटका करण्यास जवळपास 1 ते 1.5 तासांचा कालावधी लागला. फायनली त्यानंतर इंदापूर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी वनरक्षक वाघमारे घटनास्थळी असल्यामुळे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या वतीनं मगरीला सुखरूप स्थळी सोडण्यात आलं. रुपेश रटाटे, कोकण 7 लाईव्ह, रायगड. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह कायमच वर्धापन दिनानिमित्त हटके उपक्रम राबवत असतं. मात्र ऑक्सिजन टुरिझममुळे कोकणकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल अशा शब्दात आमदार नितेश राणेंनी या संकल्पनेचं भरभरून कौतुक केलंय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी आमदार नितेश राणेंशी खास संवाद साधला. पाहूया. कोकणचं महाचॅनल कोकण 7 लाईव्ह नव्या वर्षात पदार्पण करत आहे आणि वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव अशी संकल्पना समोर आणत आहे आणि एक वर्षभर या थीमनुसार आम्ही काम करणार आहे. काय तुमची कोकण 7 आणि तुमच्या सगळ्या टीमचं मी अभिनंदनच करीन, कारण का तुम्ही नवीन वेगवेगळ्या संकल्पना आमच्या जिल्ह्यामध्ये राबवत असता. तुमच्या प्रत्येक संकल्पनामध्ये सिंधुदुर्गाच्या पुढच्या 25 वर्षाचा विकास आणि 25 वर्षाच्या विकासावर चाललेला मार्ग हा तुम्ही त्या निमित्ताने लोकांच्या समोर आणत असता. आता ही ऑक्सिजन टुरिझम नावाची एक नवीन संकल्पना तुम्ही जे आणताय त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने लोकांना विचार करायसाठी तुम्ही प्रवृत्त करताय. काहीतरी वेगळी संकल्पना घेऊन ऑक्सिजन आणि टुरिझम ह्याची जी काही तुम्ही सांगड घातलेली आहे त्याच्यामुळे लोक निश्चित पद्धतीने आपल्या कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळ्या पद्धतीने बघतील. शेवटी टुरिझम तेवढाच महत्त्वाचा आहे, पण त्याचबरोबर ऑक्सिजन किंवा तुम्ही जे काही आरोग्यदायी टुरिझम आपण करावं असं जे काही संकल्पना त्याच्या मागे असावी असं माझा विचार आहे. तर ती संकल्पना लोकांपर्यंत जास्तीत जास्त कशी पोचेल आणि लोकांनी ती समजली पाहिजे, अभ्यास केले पाहिजे, पचवली पाहिजे, या दृष्टिकोनातून तुम्ही जास्तीत जास्त त्याचा प्रचार करावा अशी माझी अपेक्षा आहे. त्या प्रचाराच्या निमित्ताने आमचीही तुम्हाला कुठे मदत लागेल लोकप्रतिनिधी म्हणून, त्यासाठी आम्हीही तुम्हाला साथ देण्यासाठी तयार आहोत, एवढं हे आवर्जून तुम्हाला सांगतो. कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला. लॉग इन करा www.kokan7live.com वर. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन.
कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह वर्धापन दिनानिमित्त राबवत असलेली ऑक्सिजन टुरिझम ही अभिनव संकल्पना आहे. प्रत्येक सामान्य माणसाला आपलीशी वाटणारी ही चळवळ आहे. त्यामुळे निश्चितच कोकणच्या पर्यटनाला एक वेगळी दिशा मिळेल असा विश्वास आमदार आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून गेले वर्षभर आपण ही ऑक्सिजन टुरिझम ही संकल्पना देखील राबवणार आहोत. तर या संदर्भात आपली काय अभिप्राय? मला असं वाटतं अतिशय अभिनव, कल्पक आणि नाविन्यपूर्ण असा प्रयोग आहे. मी तुम्हा सगळ्यांना आणि तुमच्या टीमला त्याबद्दल अभिनंदन करीन. हा जिल्हा पर्यटन जिल्हा झाला, घोषित झाला, त्यानंतर सरकारी माध्यमातून होणाऱ्या कामांची गती काय याच्यावर मी भाष्य करणार नाही, पण जनसहभागिता असल्याशिवाय अशा पद्धतीची व्यापक कार्य होऊच शकत नाही. आणि त्यामुळे ती जनसहभागिता करण्याचं काम आपल्या माध्यमातून अशा अभिनव कल्पनेतून होत आहे. मी त्याचं स्वागत करतो आणि मला असं वाटतं ही संकल्पना सामान्य कोकणवासियाची स्वतःची आहे, इथपर्यंत ती पोहोचेल अशा शुभेच्छा सुद्धा देतो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप. ऑक्सिजन पर्यटन नव अभियान नव मिशन. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या ऑक्सिजन टुरिझम या नव्या अभियानाला भाजप नेते विनोद तावडेंनी शुभेच्छा दिल्यात आणि संकल्पनेचं भरभरून कौतुक केलंय. वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम या संकल्पनेबाबत कोकण 7 लाईव्हचे मुख्य संपादक सागर चव्हाण यांनी त्यांच्याशी खास संवाद साधला. पाहूया. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचा नवा वर्धापन दिन होत आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त ऑक्सिजन टुरिझम अशी अभिनव संकल्पना आम्ही राबवत आहोत आणि त्या अनुषंगाने आज मी त्यांच्याशी बोलणार आहे. साहेब, सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हच्या वतीने तुमचं स्वागत करतो आहे. खरं तर वर्धापन दिन हा नेहमीच प्रत्येकाचा एक ठेवा असतो, एक उत्सव असतो, पण दरवर्षी वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही काहीतरी अशी एक अभिनव थीम राबवण्याचा प्रयत्न करतो आणि यावर्षीची थीम आहे की ऑक्सिजन टुरिझम. काय सांगाल, काय प्रतिक्रिया? पण कोकण 7च्या वतीने वर्धापन दिनाच्या दिवशी अनेक जण मेळावे करतात, केक कापतात, पण कोकण 7 ज्या पद्धतीने कोकणातलं पर्यटन वाढलं तर कोकणातला रोजगार वाढणार, कोकणवासियांना त्याचा फायदा आहे. आणि म्हणून कोकण 7 हा खऱ्या अर्थाने कोकणाचा आरसा म्हणून पाहिला जातो आणि त्यामुळे असं एक स्तुत्य उपक्रम आपण करतात. त्यामुळे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा आणि याला तमाम कोकणवासी भरपूर प्रतिसाद देतील आणि पर्यटनामध्ये केवळ कोकणातले नाहीत तर महाराष्ट्रातले आणि राष्ट्रातनं लोक आली पाहिजेत, यासाठी पण प्रयत्न करूया. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. भर बाजारपेठेत आगीचं तांडव, 5 दुकानं जळाली, लाखोंचं नुकसान. कणकवलीत राज मोबाईलचे ग्रँड ओपनिंग आणि मॅकमो संघटनेच्या राज्याध्यक्ष पदासाठी डॉक्टर पितळे मैदानात. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. Now experience sheer softness of Tiger Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.